श्री स्वामी समर्थ. आता उन्हाळा सुरू झाला आहे. अंगाची लाहीलाही होत असेल. सारखं पाणीही प्यावंसं वाटत असेल. हो, पाणी जीवनाचा अविभाज्य घटक आहे. पण बरेच लोक असेही आहेत की जे पिण्याच्या पाण्यासाठी मैलोनमैल प्रवास करून पाणी घेऊन येतात. रानावनात विहिरी पण कोरड्या पडलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी दुष्काळ घोषित केलेला आहे. तरी दिंडोरी प्रणित मार्गात सेवेकऱ्यांसाठी माऊलींनी एक नवीन सेवा सांगितली आहे. हो, पर्जन्य सूक्त पठण. हो मित्रांनो, जितक्या जास्तीत जास्त वेळा हे सूक्त पठण किंवा श्रवण केलं जाईल तितका जास्त पाऊस पडण्यासाठी आपण देवाला विनंती करू शकतो. तरी सर्वांनी त्यांच्या नित्यसेवेत किमान रोज एकतरी वेळा हे पर्जन्य सूक्त पठण किंवा श्रवण अवश्य करावे. श्री स्वामी समर्थ. गंगा गोदावरी माता, वृद्ध माता जगाची जी, वंदिली पूजिली माता, आशीर्वाद मिळावया. पर्जन्यवृष्टी जगासाठी व्हावया सुखकारक, जशी पूर्वस्तुती केली ऐलुष कवशादिकी, तीच स्तुती मराठीत केली माते तुझ्या कृपे. यश दे बुद्धी दे माते, स्तवितो मी परोपरी. स्तुतीसाठी भावभक्ती तुझ्या पाशी मागितली, जणू स्तुती तुझी तूच करविली निमित्त मी. स्तुती तुझी भाव माझे तोकडे बोल बोबडे, गोड करी तसे तेही आशीर्वचन देऊनी. आधार रुचा जामूळ संक्षिप्त भाव हे जरी, घेऊनी अवश्य जी जे कैसे संक्षिप्त सूक्त हे. भावपूर्ती मानुनी घे संक्षिप्त भाव ही जरी, न्यूनते पूर्ण मानोनी क्षमा करी क्षमा करी कृपा करी पूर्तताही मानोनिया. पुन्हा पुन्हा प्रार्थितो मी फलश्रुती तशीच दे, यश गावे पर्जन्याचे पर्जन्यवृष्टी व्हावया. पूर्वी स्तुती केली ज्यांनी त्या परीच आता करू, पर्जन्याची प्रशंसानी स्तुती करू वशा परी. प्रणतीपूर्वक अशी मनोभावे सेवा करू, वीरपुंगवतो करी गडगडाट वृष्टीही. वर्षाव करी तात्काळ सुखविजन मानस, वृष्टीरूपे वीर्य बीज औषधीत तसेच ते. प्रविष्ट करीतो बीज वनस्पतीतही तसे, अमृतमय वृष्टीने आरोग्यपूर्ण औषधी. तशाच ही वनस्पती मानवासाठी जीवन, प्रचंड वृक्ष पाडितो उलथवून टाकितो. सप्पा तसा उडवितो राक्षसांचा तसाच तो, भयंकर शस्त्र त्याचे पाहता जग भीतसे. गाळण उडते त्यांची गडगडाट ऐकुनी, पर्जन्य गर्जना करीतो नाद होतो भयंकर. पातक्यांना ठार करी जलवर्षक वीर तो, भयंकर नादाने त्या पातकी भीतसे जसा. निरपराधी ही भीतो वीराला जलवर्षक, भीतोनी पळितो दूर निरपराधी ही तसा. अपराध्या ठार करी वीर तो जलवर्षक, मेघ जणू पर्जन्याचे सारे सेवक शोभती. सेवकांना अशा साऱ्या जमविती एकत्र तो, गगन सारे भरी तेव्हा जगास दिसती सेवक. पर्जन्य दाखवी जणू आशादायक दृश्यची, आकाश भरतो सारे मेघांनी होत प्रोतते. गगनमंडल सारे मेघरूपे आनंदची, तशा स्थितीत मेघांच्या ऐकू येतात गर्जना. सिंहनाद जणू होतो गगनी सारखाची तो, सिंहनाद मेघनाद गर्जना श्रेष्ठ कोणती. कळोनी येईनाहे की दोन्हीही सम वाटती, नभात इतक्या दूर होऊनी ऐकू येतसे. चित्त थरारक नाद
परी आनंद देतसे. हर्षतो नाचतो जीव अंतरी भीतसे जरी. होईल म्हणुनी वृष्टी हर्षणी मोद अंतरी. वाहती वादळ वारे विजांचे उत्पातही. फुटताती औषधींना अंकुरही नवे नवे. नभ भरते मेघानी जगा पोसावया जणू. भूवरी धान्य समृद्धी आणि होतसे विपुलती. घडतो हा चमत्कार पर्जन्य वर्षतो जधी. वीर्यवृष्टी वृष्टीरूप धरणीवर तो दधी. शिरसा नम्र हो पृथ्वी ज्याच्या आशे करुनिया. ज्याच्या केवळ इच्छेने बागडू लागती पशु. खुरे ज्यांना पशु सारे फुरफुरती ते तसे. तशी सारी पशुसृष्टी उल्हासते निहर्षते. आज्ञेने ज्याच्या धरती सर्व प्रकारची रूपे. वनस्पती सृष्टी ही सारी तृप्त समृद्ध होतसे. असा हे पर्जन्या तू जो सुखाचे श्रेष्ठ स्थानची. तसा हो सुखवी आम्हा त्यासाठी प्रार्थितो तुला. कृपा करी आम्हावरी मरुत हो कृपा तुम्ही. द्युलोकातून त्या मार्गे पाण्याचे पूर वाहवा. समोर गर्जना करत्या पर्जन्या ये मेघांसह. करीत वृष्टी पाण्याची ये विपुल जलांसह. पिता तू परमेश्वर आमचा अससी खरा. पर्जन्या हे सत्य सारे आम्हावरी कृपा करी. गडगडाट कर तू मोठ्याने गर्जना कर मोठ्याने. उदक रूप तो गर्भभूमीत ठेव आपुला. संचार कर सर्वत्र जलमय रथातून. मेघरूप पालखीचे मेघा तोंड खुले करी. ओढी पालखी उलटी खाली ओत उपडी. ज्यांमुळे खाच खळगे जलमयची होऊ दे. पृथ्वीचे उंचवटेही ओतप्रोत सारे भरी. तुडुंब भरी हे सारे सारे होतील सारखे. जलमय होऊ दे सारी धरा वसुंधरा हिती. न्हाऊन निघू दे पृथ्वी तरुण युवती परी. आपुला जलाशय तो विस्तृत उचलीवर. नभात नेई तू त्यास तेथून कर सिंचन. भूमीवरी खाली करी करी उदक सिंचन. आधीच मोकळे केले कालवे दुथडी वाहू दे. दिव्य धृते करी आर्द्र आकाश आणि पृथ्वी. दिव्य जलची घृत हे. अवघ्या पवित्र धेनू ज्यास धर्मही मानितो. तान्हेल्या अशा त्यांना मनमुराद पाणी दे. मानवी जीवनी पशु सारेची तृप्त होऊ दे. त्यासाठी भूमीवर तू संततधार तू धरी. तृप्त सारेची होई तो धरी संततधार तू. प्रार्थितो हे तुला आम्ही मेघा तू ऐक प्रार्थना. दृष्ट अवर्षण त्याचा मेघा करीशी नाश तू. गर्जनेने निनादाने जोराच्या जलवृष्टीने. तेव्हा पृथ्वीवर जे जे जल आणि अचलही नाचू लागे डुलू लागे आनंदाने खरोखरी. केली सवृष्टी तू मेघा धनत्तर खरोखरी. तृप्त केली धरा सारी जलवृष्टी करोनिया. वालुकामय निर्जल प्रदेश जलपूर्णते. करुणी तृप्त केलेत नंदवनची जणू. उपजीविका जीवांची योग्य व्हावी म्हणोनिया. धान्य निर्मिले त्यासाठी तशा उत्कृष्ट औषधी. घेतले स धन्यवाद मनपूर्वक यामुळे. लोकांकडून तू मेघा पर्जन्य वृष्टीच्यामुळे. जीवन म्हणती पाण्या खरोखरीच जीवन. मानवी जीवनामृत जीवन सार्थ नाम हे. मेघापासून निर्माण होते विपुल पाणी जे. उत्पन्न करते जे मेघा त्या मेघांची स्तुती करू. त्रिप्रकार ओंकाराची स्तुती 3 प्रकाराची. गाताची होतसे दृष्टी
आवश्यची भूमीवरी जलवृष्टी वाढविते अन्नपाणीही देतसे भूवरी अमृतवृष्टी जलधारा रूपांतही उत्कर्ष जलयज्ञाने देवांचा मानवासह दोघांचा होतसे याने या यज्ञाहुतीमुळे सारे जगची ज्यावरी राहते अवलंबून ज्यामुळे तीनही लोक चालती हे जलामुळे मेघसिंचन करीती विपुल पर्जन वृष्टीती तिन्ही लोका जीवन दे पर्जन्य उपकारक पर्जन्य वृष्टीसाठीच केलेले स्तोत्र हे असे मनपूर्वक पठनाने वृष्टी विपुल होतसे फळे फुले औषधीही धनधान्य समृद्धीही स्तुती मिळो आम्हा भावना ही धरीमणी त्रिजग करता पर्जन्य माझे संरक्षण करो आयुष्य शतवर्षाचे उदकाने मिळो मज स्थावर जंगमामूळ पर्जन्यची खरोखरी सुजलाम सुफलाम करी जगत्रय मोदे भरी संरक्षावे सर्वांगाते कल्याणही करोनिया सदोदित क्षेम व्हावे ही पर्जन्यास प्रार्थना औषधी सहते अन्न प्राप्त हो पर्जन्यामुळे ही स्तुती त्याच हेतूने अन्न औषधी मिळावया विपुल मिळता सारे सहज समृद्धी मिळे समृद्धीनी अभिवृद्धी असा उत्कर्ष होऊ दे 66 अशा ओव्या अनुवादात घेतल्या छंदात अनुष्ठुबीजा गुंफल्या चरणी वाहिल्या श्री स्वामी समर्थांची पूजा बांधली वाङ्मयी गोड करी स्वामी राया प्रार्थना ही तुम्हा प्रती श्री स्वामी